कमळाबाई कमळाबाई क्या कमळाबाई सांगतो राव घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. पण आज तर तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलं. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे उतार वयात. दादा आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. दादा हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा? ते चांगलं नाही वाटत. ते दुचाकी 50,000 मिळायची आता झाली 90,000. कसं काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? यावेळेस पण आम्ही तिघं होतो. कोणत्याचे तुम्ही यातला बदल झाले. मला तर काही जात नाही ते. शांत ग्रुप अभी कल शपथ ली है ना. समझ में आएगा मैं तो लेने वाला हूँ.